टाकतील. आपका मंगल तो यहाँ पे है और बुध का एक यहाँ पे है. राज्यपाल काही समज बिबस काय आहे का? मी जर त्याला पहिल्यांदा जेव्हा भेटायला गेलो बघितलं ना कसं आहे ते. पहिल्यांदा जेव्हा त्यांना भेटायला गेलो मला असं वाटलं शेक हँड केल्यावरती माझा हात टाकतील. आपका मंगल तो यहाँ पे है और बुध का एक यहाँ पे है.